थँक्यू विनायक प्रभूजी. थँक्यू लीनल माताजी. मी चॅटमध्ये आता बघितलं. थँक्यू सो मच. हरे कृष्णा. आणि म्हणून मग कशा प्रकारे आपल्याला कर्मयोगाद्वारे बंधनातून, मग कर्म संन्यास नाही. मग मला सांगा बरं, आपण कुठल्या 5 गोष्टींना, अगदी पहिल्या अध्यायात, अगदी पहिल्या अध्यायात, की कुठल्या 5 गोष्टींविषयी आपण भगवद्गीतेमध्ये जाणलं? मग कुठले 5 विषय होते ज्यांचा वारंवार उल्लेख केला गेला? ईश्वर, जीव, प्रकृती, कर्म आणि काळ. अगदी बरोबर. अगदी बरोबर. खूप छान. इतर कोणाला प्रयत्न करायचा आहे? इतर कोणी सांगायचंय तुमच्या शब्दात काही? इतर भक्तांना? चॅटमध्ये सांगू शकता तुम्ही? सॉरी. कोणी इच्छितं, सांगू इच्छितं चॅटमध्ये? सांगा मला. हे अगदी सुरुवातीचे माताजींनी ते सांगितलं, की भगवद्गीता जिला आपण स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलंय, मग कुठल्या 5 विषयांवर, की ज्या प्रकारे आपण जाणलं, की भगवद्गीतेचे 700 श्लोक आहेत. मग 3 योगांमध्ये कशा प्रकारे त्याची विभागणी झाली आहे. पहिले 6 अध्याय कर्मयोग सांगतात. मधले 7 ते 13 अध्याय, 7 ते 12 हे अध्याय भक्ती योगाविषयी जाणतात. आणि मग त्या भक्तीला विकसित कसं करायचंय, म्हणून जे ज्ञान हवंय, या भौतिक बंधनातून मुक्तता घेण्यासाठी ज्या ज्ञानाची गरज आहे, तो ज्ञानयोग आपल्याला 13 ते 18 या अध्यायांमध्ये मिळतं. हरकत नाही, ठीक आहे. माताजींनी ऑलरेडी सांगितलेले आहे कुठले 5 विषय, आणि असे हे 5 विषयांचा वारंवार जो उल्लेख केला जातो त्यापैकी कर्म. मग मी तुम्हाला सांगितलेलं, की ईश्वर, प्रकृती, काळ आणि मग ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे 4 कुठेतरी अनंतकालीन टिकणारं आहे. पण कर्म, ही कर्माची गुंतागुंत आपण जाणली हो. मग हा कर्म बदलत असतं, कुठेतरी तात्पुरतं कर्म असतं, आणि म्हणूनच आधीच्या जन्मामधल्या कर्माचं सुद्धा या जन्मी आपल्याला भोगायला लागतं. आणि म्हणूनच मग ते पुण्य पाप कर्माचे, पापाचे जे काही आहेत गोष्टी, त्याप्रमाणे भोगायला लागतात. मग कशा प्रकारे पुढच्या जन्मामध्ये मग भगवंत चांगल्या गोष्टी सुद्धा कशा प्रकारे आणि म्हणूनच मग कशा प्रकारे योगक्षेमम वहाम्यहम्. मग त्या भक्तीचं तर रक्षण केलंच जातं हो. भक्तीचं जपलं जातं भगवंतांकडून. परंतु कशा प्रकारे मग या कर्माचे, मग या कर्माला आपल्याला आजही जाणायचं आहे 18व्या अध्यायामध्ये. मग ही पुन्हा सगळी उजळणी होणार आहे. मग ज्या कर्मयोगातून आपल्याला भगवंतांना, मग ज्या भगवंतांनी कर्मयोगाविषयी जे सांगितलेलं आहे 3ऱ्या अध्यायामध्ये, की मग जे प्रत्येकाचं विहित कर्म आहे, जो यज्ञ आहे, हे प्रत्येकाचं कर्म प्रत्येकाने केलं पाहिजे. कर्मापासून सुटका नाहीये. अर्जुन जिथे म्हणेल, की मला आता त्याग करायचाय, मला नाही युद्ध करायचंय आणि मला संन्यास घेऊन जंगलामध्ये जाऊन बसायचंय, नाहीये ते शक्य. तू नाही तसं करू शकत. तू एक क्षत्रिय आहेस आणि तुला युद्ध केलंच पाहिजे. आणि पण तू युद्ध कसं कर. आणि म्हणूनच इथे कुठेतरी ती कृष्ण भावना, म्हणूनच एखादी डिव्होटी, एखादा भक्त हा कुठेतरी त्या भौतिक इच्छांना त्यागण्यासाठी त्या भौतिक क्रियाकलापांचा त्याग करेल. परंतु एक वैष्णव मात्र त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजचे सगळे क्रियाकलाप करेल, परंतु कृष्णासाठी करेल. ते कृष्ण भावना मनामध्ये असणार आहे, आणि असा तो वैष्णवच असेल. मग भक्त आणि वैष्णवामध्ये पण हा फरक आपण जाणून घेऊ शकतो. आणि मग अशा या कर्मयोगातून मग कुठेतरी कर्मयोग का? कारण मग त्या कर्मफळाचीच जर कुठे बंधनं ठेवली नाहीत, कर्मफळाचीच जर कुठे अपेक्षा ठेवली नाही, तर त्या कर्मफळापासून लागणाऱ्या भोगांना सुद्धा कशा प्रकारे भोगायला लागेल नाही. मग त्या कर्मयोगाद्वारे मग त्या बंधनातून मुक्ती साधली जाऊ शकते, जी आपण कृष्ण भावना भावित होऊन करू शकतो. मग त्या कर्माचे 5 घटक जाणायचे आहेत. मग मन, बुद्धी, अहंकार यापैकी मनामध्ये कशा प्रकारे त्या कर्माचे प्रेरक घटक आहेत. मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. ते जे प्रेरक घटक आहेत ते सर्व काही नियंत्रित करतात. मग अशा गोष्टी वर्णाश्रम धर्माद्वारे, मग कशा या गोष्टी, की वर्णाश्रमाद्वारे कशी हे विभागणी केली गेलेली आहे हे जाणायचंय. मग ब्राह्मण कशा प्रकारे गोपनीय ज्ञान घेऊन आणि मग या
प्लॅटफॉर्म म्हटलंय त्यांनी, वर्णाश्रम ह्याच्याद्वारे, मग एखादी ब्राह्मण असू दे, क्षत्रिय असू दे, क्षुद्र असू दे, वैश्य असू दे, ते भगवंताच्या धामाची प्राप्ती, भगवंतांच्या स्वभावाची निश्चितच प्राप्ती करू शकतात. आणि मग असं ज्ञान तू कोणाला दे, तर असं ज्ञान ज्यांच्या मनात मत्सर आहे त्या कुणालाही हे ज्ञान शेअर करू नकोस, परंतु जे मनापासून कृष्ण भावनेमध्ये स्वतः वावरतायत आणि सर्व या मेन आपण म्हटलं तशा मेन सगळ्या नियमांचं पालन करतायत, त्यानंतर पुढेही जाऊन बरेच भक्त कांदा लसूण न खाणं, त्यानंतर चहा कॉफी न घेणं, आणि इतर वेळेला न जेवणं, अशा निरनिराळ्या गोष्टींद्वारे ते एक आपण म्हणतो ना कुठल्या तरी गोष्टीद्वारे निश्चित हे साधण्याचा प्रयत्न करताय, मग ते आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला प्रगत करण्याचा प्रयत्न करतायत. आणि मग सगळ्यात शेवटी महत्वाचं शुद्ध भक्ती, मग कृष्ण भावना भावित, कृष्ण भावनेमध्ये वावरायचं, याची शुद्ध भक्ती जाणायची आपल्याला, आणि मग त्याप्रमाणेच आपल्याला पुढे जायचे आहे. (18.1) संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक्केशि निषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग ऋषिकेश, अर्जुनाने भगवंतांना ऋषिकेश म्हणून संबोधलेलं आहे, जे सर्व इंद्रियांचे नियंत्रक आहेत असे ऋषिकेश. आणि केशिनी सुदन, केशी सारख्या असुराला ज्यांनी ठार मारलेले आहे, त्याचप्रमाणे हे जे अर्जुनाच्या मनामध्ये जे संभ्रम निर्माण झालेले आहेत, ते कुठेतरी शत्रूला हे करू शकतात आवाहन. आणि म्हणूनच मग हे केशिनी सुदना, की अशा प्रकारे मग त्या केशिनी सुदनाचा संहार करून, ज्या आपण आधी याच्यामध्ये ऐकलेलं आहे, कृष्णा पुस्तकामध्ये याची कथा आहे, आणि कशा प्रकारे मग या असुरांचा सगळ्यांचा संहार केलेला आहे भगवंतांनी, आणि त्याग आणि संन्यासाचं तत्व जाणण्याची ज्यांना इच्छा आहे, मग कशा प्रकारे आपण हे तत्व जाणू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्मफल त्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छावर आधारलेल्या कर्माचा त्याग झाला किंवा सर्व कार्यांच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हो, अगदी बरोबर माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की कर्माचा त्याग नाही, मग विद्वान लोक त्याला संन्यास असं म्हणतात. म्हणून कर्म संन्यास नाही, तर तेच कर्म फळांचा त्याग करून केलं तर निश्चितच त्याला पूर्णपणे योगी, आणि त्याला त्याग केला असं म्हणू शकतात. बुद्धिमान लोक त्याला त्याग म्हणू शकतात. त्या या भक्तीच्या मार्गावरती आल्यानंतर या कार्याच्या फळांची अपेक्षा म्हणून नको असते हो. आणि मग जे काही करायचं आहे त्याला बुद्धिमान लोक त्याग असं म्हणतात. पूर्णपणे ज्याने मनाचा योग निर्माण केलाय, मनावरती ज्याने नियंत्रण केलेलं आहे, तो निश्चितच एक उत्तम योगी बनू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंताचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान आणि तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग काही विद्वज्जन असं सांगतायत की सकाम कर्मांना दोषपूर्ण म्हणून त्यागलं पाहिजे, कारण ते कुठेतरी तुम्हाला अडकवतायत, या भौतिक जगताशी कुठेतरी अडकवले जात आहे आणि जोडले जात आहे. परंतु हे समजून त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान आणि तप अशी कर्म कधीही त्याग करू नये. अशा कर्मांचा की जिथे आपण यज्ञ करतो आहोत, दान करतो आहोत, तप करतो आहोत, कुठेतरी त्याला रिलिजियस बॅकग्राऊंड आहे, धार्मिक बॅकग्राऊंड आहे, आणि म्हणूनच त्याच दिवशी आपण असं करून तर त्या एक मिनिट, यज्ञ, दान, तप कधीही त्याग करू नये. यज्ञ, दान, तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण.
तप हरे कृष्ण माताजी. तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही इतर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून या यज्ञ, दान आणि तपाला विद्वज्जनांनी महत्व दिलेलं आहे, कारण ती महान आत्म्यांना सुद्धा पवित्र केलेलं आहे. अशी ही कथा मी तुम्हाला त्या दिवशी म्हटलेलं की 15व्या अध्यायामध्ये याचा कुठेतरी संदर्भ आहे. आणि अशी ही दक्षाची कथा. आणि म्हणून आपल्याला एका कशा प्रकारे हे जाणून घ्यायचे, कर्माचा त्याग नाही करायचंय, तर ते कर्म करायचंय पण कृष्ण भावना भावित होऊन ते कर्म करायचंय. आणि म्हणूनच यज्ञ, दान आणि तप करताना सुद्धा काय पवित्रपणे केलं जातं आणि कशा प्रकारे त्या महात्म्यांना देखील, अनेक महात्म्यांना त्यांनी पवित्र केलेलं आहे. त्यापैकी एक आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. दक्षाची गोष्ट आहे. सॉरी. आणि अशा या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत दक्ष महाराज आहेत, तिथे यज्ञ करतायत. सुरुवातीला त्यांचं जे धड होतं ते निश्चित त्यांचंच होतं आणि सगळं व्यवस्थित होतं. हे नंतरची गोष्ट आहे, जिथे त्यांना त्या प्रकारे शाप दिला गेला आणि कशा प्रकारे शिवजींनी त्यांना शिक्षा केलेली आहे. आणि म्हणून मग हे जाणायचं आहे की कशा प्रकारे हे यज्ञ, दान आणि तप करताना त्याच्या मागचा दृष्टिकोन काय असावा आणि कशा प्रकारे कर्मांचा, पूर्ण कर्मांचा त्याग न करता कर्म कृष्ण भावना भावित करावं. मग अशा या दक्षानी जेव्हा सती मातेला, बरं का, दक्षाचं सती मातेने शिवजींशी केलेलं लग्न त्याला मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी त्या मुलीशी संबंध ठेवलेला नव्हते. आणि त्याच्यामुळे जेव्हा तो महान असा यज्ञ करत होता, यज्ञ याग, तेव्हा त्यांनी सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे, सर्व सर्व राजे राजवाड्यांना निमंत्रण दिलेलं आहे, परंतु शिवांना निमंत्रण काही जात नाही. आणि मग शिवजींना जात नाही, परंतु इकडे घालमेल कोणाची, तर सती मातेची, की माझ्या घरचंच आहे तर मला कशाला निमंत्रणाची गरज, मी माझ्या बाबांकडे जाते म्हणून. आणि मग ती जायला निघते आणि तिथे आल्यानंतर बघते की आपल्या नवऱ्याला योग्य ते स्थान द्यायला पाहिजे आहे ते दिलेलं नाही. आणि म्हणून तिला कुठेतरी वाईट वाटतंय. आणि अशा प्रकारे मग ती त्या वाईट वाटण्यामुळे त्या यज्ञामध्ये आहुती घेते, की स्वतःच्या आपल्या नवऱ्याचा असा झालेला अपमान ती बघू शकत नाही, म्हणून ती त्या अग्नीमध्येच उडी टाकते आणि स्वतःला तिथे अर्पण करते. हे सगळं चालू असताना सर्वजण बघत असतात आणि मग अचानक असं झाल्यानंतर की मग तिथे शिव शंकरांना सुद्धा कुठेतरी रौद्र रूप, कारण नुसतंच कुठेतरी भौतिक प्रकृती करता नाही, तर कशा प्रकारे या गोष्टींनी म्हणजे एक मिनिट हा. आणि शिवजी शंकरांनी कुठेतरी राग येऊन या गोष्टीची आज्ञा दिलेली आहे की दक्षाचं मुंडकं छाटलं जावं. आणि असं मुंडकं छाटलं जावं हे आज्ञा दिल्यानंतर तसं केलं जातं. कारण का, हे कुठल्याही सकाम कर्मामधलं नाही, तर एका वैष्णवीचा अपमान झालेला आहे. ज्या वैष्णवीने आहुती दिलेली आहे स्वतःची, त्या वैष्णवीचा त्या घरी अपमान झालेला आहे. आणि म्हणूनच मग असा अपमान झालेला असताना जेव्हा शंकरांपर्यंत ही बातमी जाते, तेव्हा जे काही असतं त्या ठिकाणी, त्या गोष्टीची मदत घेऊन शिवजींच्या आज्ञेनुसार त्या दक्ष महाराजांना त्यांचा शिरच्छेद केला जातो. आणि शिरच्छेद केल्यावर सुद्धा वीरभद्राला, बरोबर, वीरभद्राला निर्माण करून ते शिरच्छेद करतात. आणि शिरच्छेद केल्यानंतर सुद्धा पूर्णपणे दक्ष मरण पावत नाही आणि कुठेतरी तडफडत असतो जीव. हे सगळं बघून ब्रह्मा प्रत्यक्ष शिवांकडे जातात कैलास पर्वतावर आणि म्हणतात की तुम्ही माफ करा दक्षाला आणि कुठेतरी शांत व्हा आणि दक्षाचं ते धडाला त्याचं मुंडकं परत करा, शिर त्याचं परत करा. तो म्हणतो तितकी त्याची लायकी नाही. दक्ष हा त्या बकरीप्रमाणे वागलाय, त्याला बकरीचं शिर मात्र देऊ करता येईल. म्हणून मग कशाही प्रकारे बकरीचं शिर शोधून आणलेलं आहे आणि ते दक्षाला दिलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी दक्षाला जरी ते शिर लावलेलं असलं तरीही त्याला सगळ्याची जाणीव आहे आणि तो आपले यज्ञ याग यथोचित प्रकारे पूर्ण करतो. कारण यज्ञाच्या ठिकाणी हे झालेलं आहे. यज्ञ मग शेवटी यज्ञ अनेक महात्म्यांना पण कशा प्रकारे पवित्र करतो. मग इथे आपल्याला त्या 15व्या श्लोकाचा कुठेतरी आपण उल्लेख केला होता. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्वरहमेव वेदेश वेद्यो. एक मिनिट ते मी तुम्हाला श्लोक जरा खालची ओळ मला नाही. वेदांत हृद्वेद विदेव चाहं
वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. बघा, मग आपण म्हणतो की या सगळ्या गोष्टी कुठेतरी शीर दक्षाला लावलेलं आहे बघा बकरीचं, परंतु दक्षाला पश्चाताप झालेला आहे. तो तिथे ते सॅक्रिफाईस, तिथे यज्ञ पूर्ण करतोय तो. जरी त्याला बकरीचं शीर लावलं गेलेलं असलं तरी त्याला पश्चाताप झाला. त्यांनी शिवजींना क्षमा मागितलेली आहे, त्यांना त्यांचं योग्य स्थान देऊ केलेलं आहे आणि त्यांनी यज्ञ त्या प्रकारे पूर्ण केलेला आहे. परंतु इथे म्हणूनच सांगितलंय की सगळ्या स्मृती विस्मृती ह्या सगळ्या भगवंतांपासून आहेत, त्या आत्म्यापासून आहेत, परमात्म्यापासून आहे. म्हणून हा आत्मा जो हृदयामध्ये निवास करतोय त्याच्यापासून या स्मृती विस्मृती आहेत. म्हणजे फक्त मेंदूमध्ये नाही त्याचं कुठेही मूळ आहे. तर हे आपल्याला इथे या शास्त्रांच्या आधारे पटवून दिलेलं आहे की मग जरी ते शीर लावलेलं असलं बकरीचं तरी पण दक्ष उत्तम प्रकारे त्या गोष्टी करू शकतो आणि उत्तम प्रकारे त्या यज्ञाचं आणि अशा प्रकारे हे यज्ञ सुद्धा भल्या भल्या महात्म्यांना पवित्र करतात. अशा दक्षाला त्यांनी पवित्र केलेलं आहे. अशा गोष्टीला सांगण्यासाठी की यज्ञ दान आणि तप याचं किती महत्व आहे आणि त्या प्रकारे त्या गोष्टी केल्या जातात. अशी ही दक्षाची कथा. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा विना केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सर्व कर्म ही कोणत्याही प्रकारची आसक्ती, मग त्या फळाच्या बघा चित्रामध्ये दिसतंय त्या एक माणूस दुसऱ्या माणसाला वाचवतोय आणि तो माणूस एका प्राणी मात्राला वाचवतोय, कारण त्याचं कर्तव्य पोटी त्यांनी ते केलेलं आहे. कुठल्याही फळाची अपेक्षा नाही, कुठल्याही प्रकारची आसक्ती नाहीये त्याच्यामध्ये. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या प्राण्याला आणि स्वतः तो दुसरी व्यक्ती त्या व्यक्तीला वाचवतीये. कुठल्याही अपेक्षेविना या गोष्टी केल्या जातात आणि म्हणूनच कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझं योग्य मत आहे. म्हणूनच मग कोणीतरी सांगितलं की मला नामस्मरण नाही करायचंय, मला करायची इच्छा नाहीये, परंतु त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान आहे? तुम्ही जे काही करणार आहात ते नामस्मरण, मग ते कशा प्रकारे केलं पाहिजे? एक कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे आणि कशा प्रकारे कुठलीही फळांची अपेक्षा न करता या गोष्टी केल्या पाहिजे. कारण ती कर्म कर्तव्य बुद्धीने केली जातात. मग मला हे हवंय, मला ते हवंय, म्हणून मला हेही हवंय, मला तेही हवंय, म्हणून मी या गोष्टी करतोय आणि म्हणून मला ह्या गोष्टी करायच्या आहेत. मग ब्ला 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 म्हणजे फलानी तुम्हाला अशा गोष्टी ऐकायला येत आहेत. परंतु मग ते कर्तव्य अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या कर्तव्य बुद्धीने फळाच्या शिवाय त्या गोष्टी केल्या पाहिजेत. पण तरीही बघा, तरीही आपल्याला ज्या 14व्या अध्यायात आपण जाणलं की सात्विक, राजसिक आणि तामसिक हे दिवसभरामध्ये सुद्धा आपण बघतो की सात्विकता ही सकाळच्या ब्रह्ममुहूर्तापासून 9 वाजेपर्यंत, मग 9 ते 5 रजोगुण दिसतात. कारण कामामध्ये हे मिळवण्यासाठी आणि कुठेतरी त्या कामामध्ये गुंतलेली व्यक्ती असते आणि त्यानंतर मात्र जी वेळ असते 9-10 ची वेळ, त्याच्यानंतर मग जी निजानिजीची हे होते आणि ते जे आपल्याला कशा प्रकारे त्या गोष्टी तामसी वृत्ती कुठेतरी झोपण्याच्या संदर्भात आपल्याला म्हणजे दिवसभराच्या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला त्या गुणांचा अनुभव घेतला जातो. आणि म्हणून मग अशा या कर्मासाठी बघा सात्विक वृत्ती काय, तामसिक वृत्ती सुरुवातीला दिली 18.7 की कुठेतरी भ्रमाच्याच त्या स्वतःच्या वलयामध्ये असतात आणि अशा भ्रमाच्या वलयामध्ये राहिल्यानंतर मग ते ज्ञान आहे, अज्ञान आहे, कशाचाच काही फरक पडत नाही. कारण मग कुठेतरी अज्ञान आहे अजून, हे कबूल केलं पाहिजे. पण निश्चितच की दिस इज अ राईट स्टेज तुम्हाला हे कळण्यासाठी आणि मग पुढे जाऊन तुम्हाला एक एक्सरसाइज सुद्धा केली जाईल. आता आपण इमिजिएट नाही, पण आपण नक्की बघूया. आणि म्हणून मग ही तामसिक वृत्ती कशी रिॲक्ट करेल, की मग कुठेतरी माझ्या मनामध्ये, त्याच्या मनामध्ये भ्रम असेल आणि मग हे मला जाईल की नाही, किंवा कशा प्रकारे मग या अज्ञानामध्ये ती व्यक्ती वावरत असते. आणि 18.8 मध्ये कुठेतरी मग ही भीती वाटते की हे कर्तव्य आहे, माझ्याकडून नीट निभावलं जाईल की नाही, मग मला या सगळ्याला तोंड द्यायची कुठेतरी भीती वाटते, कशा प्रकारे दडपण आलंय माझ्यावरती. मग हे का, हे कुठेतरी कर्म टाळण्याचंच पहिलं कारण अज्ञान, दुसरं कारण कुठेतरी आवड, म्हणजे ज्या गोष्टींची आवड आणि कर्तव्य याची कुठेतरी सांगड घातली जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टींनुसार मग 18.8 आपल्याला अशा प्रकारे आपल्याला तीन विश्लेषण, तीन मिळू शकतात लक्षणं, म्हणजे तीन
विहित कर्तव्य, कारण आणि गुण कशा प्रकारे ही विभागणी केली आहे. मग 18.9 मध्ये सात्विक गुण म्हणतोय की मी निश्चितच जाणार आहे आणि मग राजसिक गुणाचं कसं काय, की काहीतरी कर्तव्य आड येत आहेत. मग तामसिक गुण अति चांगुलपणा, कारण प्रत्येक ठिकाणी मग कशा प्रकारे ती व्यक्ती आचरण करणार आहे त्या आचरणाचं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मग तामसिक वृत्ती ही कुठेतरी भ्रमामध्ये असते, राजसिक वृत्ती ही कुठेतरी कर्तव्यामध्ये आणि त्या कमिटमेंट्स मध्ये असते, परंतु तरीही ज्या गोष्टी करता येतील त्या निश्चितच शक्य करायला पाहिजेत. आणि मग जे काही कर्तव्य म्हणून केलं पाहिजे ते सात्विक आपण सांगितलं. आणि ज्या भ्रम असेल अशा प्रकारे 18.7 आणि 8 जर कुणाकडे काही एक मिनिट हा, मग स्वतःच्याच वलयामध्ये राहून मग त्याच विषयीबद्दल बोलणारं किंवा मग त्याच्या पलीकडे कुठली गोष्ट नच काही विचार करणारं अशी ही तामसिक वृत्ती असते. मग या कर्माला आपल्याला जाणायचंय बघा. या कर्माचे घटक, मला एकच मिनिट द्या हा जरा. आवाज येत नाही माताजी. क्षमस्व. मग आपण या कर्माला जसं जाणलं होतं की सात्विक, राजसिक आणि तामसिक, जसं या व्यक्तीने केले इथे, की या व्यक्तीने इथे त्याला वाचवायचा प्रयत्न केला हा कर्तव्यपोटी, कारण कुठेतरी सात्विकता. मग आपण ज्या सत्व, रज आणि तम गुणांविषयी 14व्या अध्यायामध्ये जाणलं, जसं मी दिवसभराचं तुम्हाला म्हटलं की सकाळी 9 वाजेपर्यंत ज्या ब्रह्ममुहूर्ताचं, मग सकाळी अगदी 4:30चा ब्रह्ममुहूर्त आणि सकाळची जी वेळ असते ती पूर्णपणे सात्विकतेमध्ये चांगल्या गुणांची अशी वेळ असते. मग नंतर जे कामकाज सुरू होतं, मग कुठेतरी वासनेपोटी स्वतःच्या गोष्टींसाठी कर्मामध्ये गोष्टी केल्या जातात, मग ती कुठेतरी राजसिकता येते त्याच्यामध्ये त्या. आणि मग तामसिकता कुठेतरी मग जी झोपायची, निजायची वेळ असते, कारण मग त्या प्रकारे जी तामसिक काळ असतो त्याच्यामुळे त्या झोपण्याच्याच गोष्टीला केलं जातं, क्रियाकलाप केले जातात. तशा प्रकारे म्हणूनच जे नामस्मरण केलं जातं, आपण म्हणतो भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे, ते सकाळच्या ब्रह्ममुहूर्ताच्या की जिथे वास्तव्य भगवंतांचं वास्तव्य असेल अशा या ब्रह्ममुहूर्ताला जास्त महत्व आहे. आणि म्हणूनच मग या कर्मांना की कुठेतरी मग सात्विक माणूस आहे तो कर्तव्यापोटी निश्चित ते कर्म करेल ज्याने या माणसाने ते केलेलं आहे, कारण कर्तव्य आहे त्याच्यामध्ये तो चांगुलपणा आहे. पण राजसिक व्यक्ती कुठेतरी मला याची भीती वाटते, मग हे मी कसं करू, हे करताना मला असं झालं तर, तसं झालं तर. मग या आवडीनुसार किंवा स्वतःच्या मूडनुसार, स्वतःच्या लहरीप्रमाणे त्या गोष्टीकडे बघितलं जातं. हेच तामसिक वृत्ती काय तर स्वतःच्या भ्रमामध्ये, हो, अज्ञानामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. मग त्यामुळे ती गोष्ट करण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण अज्ञान आहे. आणि म्हणून मग ती गोष्ट कुठेतरी टाळली जाते त्या अज्ञानाच्या पोटी. अशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक व्यक्तीला त्याकडे बघण्याचा, कर्माकडे बघण्याचा दृष्टिकोन दिलेला आहे. मग या कर्माला जाणायचंय हो आपल्याला. जसं मी म्हटलं की 3ऱ्या आणि 5व्या अध्यायात आपण कर्मयोग आणि कर्मसन्यास योग हा कशा प्रकारे, कर्मयोग हा कर्मसन्यासापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे, कारण त्या कर्माला टाळायचं नाहीये, तर कर्म करायचे, कृष्ण भावना भावित करायचं, कृष्णाला अर्पण करायचं आहे ते कर्म. म्हणून भगवंत अर्जुनालाही सांगताय, तू युद्ध कर, तू नक्की युद्ध कर, तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर, कारण कर्माला टाळू नको, स्वतःच्या कर्तव्यांना टाळू नकोस.
मग या कर्मामध्ये काय 5 घटक, खूप सुंदर 5 घटक दिलेत. त्या सुंदर उदाहरणानुसार आपण जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाबाहू अर्जुन, वेदात यानुसार सर्व कर्माच्या सिद्धींची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, करिता विभिन्न इंद्रिये म्हणजे कर्माकरता विभिन्न विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या कर्माला कसं विभागलं गेलंय बघा, की कर्म करताना त्या कर्माचं स्थान, मग मग एका उदाहरणानुसार मी तुम्हाला हे सांगते. मग त्या कर्माचं स्थान म्हणजे एखादी बिल्डिंग बांधायची, बरं का. मग ती बिल्डिंग बांधायची आहे, तेव्हा ती बिल्डिंग बांधण्यासाठी तिथलं स्थान म्हणजे कर्माचं स्थान. मग त्या कर्माच्या, मग ते कर्म करताना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेला, त्याच्यामध्ये जो काही करता काम करणार आहे तो करता कोण? तर तो इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर जो आहे, जो आर्किटेक्ट आहे, मग अनेक कामगार आहेत, मग तिथे अनेक ज्या गोष्टी, जे काही पुरवतायत गोष्टी, सिमेंट पुरवतायत, विटा पुरवतायत, या सगळ्या गोष्टी पुरवणारे जे आहेत, असं सगळ्या गोष्टी मिळून जे करते आहेत ते सगळे. त्यानंतर विभिन्न इंद्रिय, मग कुठली इंद्रिय आहेत तर त्यांचे हात, पाय, डोळे, डोकं, कान, सगळं जे त्यांना व्यवस्थितपणे त्याच्यावरती केंद्रित केल्याशिवाय त्यांचं ते कर्म पूर्ण होणार नाही. विभिन्न इंद्रिय आणि त्यांचे प्रयत्न. मग त्या इंद्रियांना धरून त्यांचे प्रयत्न कशा प्रकारे, कारण ते कर्म करताना मग मला हे करायचंय, एखादी गोष्ट नुसतं काम मला म्हटलं आणि करा नाही, त्याच्यात ते प्रयत्न करणं महत्वाचं आहे. हो, तुमच्याकडून तुमचे प्रयत्न केले नाही गेले तर ते कर्म सफळ कसं होणार आहे, कर्म पूर्ण कसं होणार आहे. आणि म्हणून ते कर्माचं ठिकाण, तो कर्ता, ती कर्त्याची इंद्रिय आणि ते कर्त्याचे प्रयत्न, आणि सर्वात शेवटी आणि अत्यंत महत्वाचं उपद्रष्टा आणि अनुमंता, त्या भगवंताची अनुमती. मग तिथे भगवंतांचं अस्तित्व असणं, आणि अनेक गोष्टी आपण बघतो, अनेक गोष्टी आपण या भौतिक जगातही बघतो, की जसं मी आधीही याच्या सांगितलं, की मग ही योगमाया, मोहमाया ही सगळीच, कोणीतरी मला प्रश्न विचारलेला माताजींनी, की मग अशी लोक का करतात वाईट कामं? कारण मग कुठेतरी ती मोहमाया पण तितकीच स्ट्रॉंग आहे, त्याचप्रमाणे ही योगमाया. भगवंत इथे ज्या कर्माला कुठेतरी अनुमती देणार आहेत, कारण त्या गोष्टीला जर भगवंतांची अनुमती नसेल तर त्या गोष्टी अशाच भिजत पडतात. हो, मग का भिजत पडतात? कारण मी भोगता आहे, मी ही बिल्डिंग बांधलीये, मी याच्यामध्ये कष्ट केलेले आहेत, मी इथून मांडलं. अहो, पण विटा कुठून आल्या? सिमेंट कुठून आलं? ती जागा अशीच उत्पन्न झाली का? मग ते कृतज्ञता कुठे आहे मनामध्ये? सगळ्यामध्ये मी, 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 मी. तर मग त्याचं मीपणाने कदाचित त्या गोष्टी पूर्णही होणार नाहीत. हो. मग निश्चित मी म्हणजे कशा प्रकारे असावं, की तिथे केले जाणारे प्रयत्न, की मग ज्या युधिष्ठिर महाराजांना आपण बघतो, मग ते उदाहरणच आठवतात. कारण की जे एवढे राजे, म्हणजे जे धर्माचे अगदी प्रतीक असणारं, सत्याचे प्रतीक असलेले, परंतु त्यांनी स्वतः, की हे कृष्णाचं राज्य आहे आणि मला सांभाळायचं आहे आणि म्हणून मला मार्गदर्शन करा. म्हणजे कुठेही स्वतःला त्याचं मालक नाही, भोगता, मालकी, मालकी हक्क जिथे आपण सांगतोय, तिथे त्या कर्माची फळं भोगा. आणि म्हणून मग या कर्माचे 5 घटक अशा प्रकारे जाणलेले आहे. पण जो बघा विचार नाही करत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणाचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो या गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा जे मी सांगितलं, मी भोगता आहे, मी केलेलं आहे, आणि म्हणूनच मग तो भगवंतांचं तिथलं अस्तित्व स्थान हे जाणूच शकत नाही. पण हे कर्म करताना बघा, मग त्या कर्माला ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय ही तर सगळी आहेच. परंतु मग ते जे आंतरिक मन आहे, जिथे मन, बुद्धी आणि अहंकार, मग ते कर्म करताना बघा, मला बाजारात जायचंय. हो, मला बाजारात जायचंय, उद्या माझ्याकडे पूजा आहे, मला बाजारात जायचंय. पण मग त्याच्यासाठी आजपासूनच का प्लॅनिंग केलं जातं? जेव्हा बाजारात जाणार आहे ती गोष्ट वेगळी. मग ते जे प्लॅनिंग केलं जातं ते कुठेतरी मनातल्या, मग त्या अंतर्मनाच्या प्रेरणा, मग ते कुठेतरी त्या त्या नोअर, म्हणजे तो कुठेतरी जे त्या त्या ध्येयाचं ऑब्जेक्ट, त्या ज्ञानाचं ज्ञेय, त्याच्यानंतर ते ऍक्च्युअल ज्ञान, मग त्याच्याविषयीचं ज्ञान जाणणारा, आणि मग तो करणारी व्यक्ती, ज्ञाता. जसा हा बास्केटबॉल इथं खेळतोय बघा. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता
ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे आहेत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हा जो बास्केटबॉल मध्ये बॉल टाकतो आहे, त्याचा बॉल त्याचा ऑब्जेक्ट आहे. पण त्याला त्याची माहिती तर पाहिजे. त्याचं ध्येय काय करणार आहे? त्याला तो बॉल त्या बास्केटमध्ये घालायचा आहे. पण ज्ञान काय आहे? जे ज्ञान त्या ज्ञातालाच माहिती आहे आणि त्या ज्ञाताने ज्ञानाला जाणून त्या ज्ञानाचं ध्येय गाठायचे जे ज्ञेय आहे. आणि म्हणून कर्माचे हेही घटक आहेत. म्हणून 5 ते घटक आणि 3 हे घटक असे 8 एकूण घटक आहेत कर्माचे. कारण कुठेतरी प्रेरित करणाऱ्या गोष्टी आहेत या. तुम्ही कर्म करताय म्हणजे जाऊन फक्त धाडकन केलंय कर्म असं नाही हो. मग त्याच्या मागच्या ज्या काही गोष्टी प्लॅन केल्या जातात किंवा ज्या प्रेरित गोष्टी असतात त्यासाठी ते नॉलेज गरजेचं आहे. म्हणून हे सगळं कर्माला विश्लेषित करून सांगितलेलं आहे, की त्याचे कशा प्रकारे घटक आहेत. मग हे कर्म करताना बघा 10 वेळेला विचार करून, की किती गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे परमेश्वर, परब्रह्म, तो परमात्मा त्याची अनुमती असणं गरजेचं आहे. आणि मग इतकं करून कुठेतरी स्वमूल्यांकन ज्या ज्या सत्वगुण, रजगुण आणि तमोगुणांना मी तुम्हाला सांगितलं, मग तुम्ही पहिल्या 3 मध्ये स्वतःला कुठे रेट कराल? 1 ते 3 पासून रेट करा. 1 सर्वात कमी आणि ते 3 सर्वात उच्च असं आहे कुठेतरी. मग तुम्ही स्वतःला सत्व, रज का तम कशा प्रकारे तुम्ही स्वतःला कुठल्या वर्गात मोडता, हे स्वतःला थोडंसं अॅनलाईज करायचं, की तुमची वृत्ती, तुमचं वागणं, तुमचं दिवसभराची दिनचर्या, तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचे दृष्टिकोन, तुम्ही कर्म करता आहे, त्या कर्मामध्ये मग हे सगळं हे ज्ञान आत्ता घेताय. हे 18 दिवसापूर्वी काय होतं आणि 18 दिवसानंतर काय असंही तुम्ही जाणू शकता एकावर. अशा प्रकारे तुम्ही स्वतःला कुठेतरी छोटीशी ऍक्टिव्हिटी आहे. मग कुणाला बळजबरी नाहीये त्याच्यासाठी. पण एक एक तुम्हाला एक अँगल ऑफ थिंकिंग दिलं जातं, की तुम्ही स्वतःला कुठे बघताय. हे महत्वाचं आहे याच्यातनं. आणि मग आपल्याला आता जे जाणायचं आहे, ते आता आपल्याला या कर्त्याला जाणायचं आहे आणि मग तू ज्ञानाला, मग जे ज्ञान, ज्ञेय आपण बघितलं, मग हे सात्विक ज्ञान काय आहे, तो सात्विक कर्ता काय आहे, ते सात्विक कर्म काय आहे, मग त्याला प्रेरणा, मग तो निश्चय काय आहे, त्याच्यापासून मिळणारं सुख किती, कोण किती त्याच्यामध्ये सुखी राहतंय, मग ते सात्विक सुख आहे का राजसिक आहे का तामसिक, मग तो निश्चय कसा केला जातो, या सगळ्या गोष्टींना आपल्याला या सत्व, रज आणि तम प्रत्येक 3 श्लोकामध्ये त्याला फरकाने आपण जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18-20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपातील विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18-21 ते वाचा ज्ञान माताजी, मी 1 सेकंद आहे. वाचा तुम्ही माताजी. ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्वात आहे, असे आपणास समजले पाहिजे, की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 3 तिसरं आलं नाही नीट. हा माताजी. तिसरं नीट आलं नाही. नाही येते. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. बघा, असे हे 3 प्रकारचं ज्ञान म्हणजे 3 स्वरूपामध्ये आपल्याला ते जाणून घ्यायचंय. मग ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात पंडिता समदर्शिना हो, अनंत रूपामध्ये विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एक अविभक्त आध्यात्मिक स्वभाव. कारण मग जो जीव प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्या परमात्म्याला बघतो आहे, त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये असलेल्या परमात्म्यामुळे मग तो जो ब्रह्म आहे, ते जे ब्रह्म आहे तो त्या व्यक्तीला, त्या जीवाला तो जाणतो आणि म्हणूनच तो सर्वांना सात्विक दृष्टीने बघतो आणि तो सर्वांना समदृष्टीने बघतो. मग तो एका चांडाळालाही तसं बघतो, एका ब्राह्मणालाही तसं बघतो, एका कुत्र्यालाही तसं बघतो, एका मांजरालाही तसं बघतो, एका प्राण्याला, कुठल्याही प्राण्याला, मग तो कुत्र्याचा मालक असू दे, मग कुठल्याही
व्यक्तीला, कारण कुठेतरी पंडितः समदर्शिनः, आणि म्हणूनच तो सात्विक व्यक्ती त्या ज्ञानाला, ते सात्विक ज्ञान, अशा ज्ञानाने जो परिपूर्ण असतो त्या ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज. मग जो कुठेतरी गॉसिपिंग हा शब्द मी आता वापरीन हो, कुठेतरी मग ह्याला ते आहे हो, याच्यामध्ये तशा गोष्टी आहेत, याला तसं आवडतं, त्याला तसं, मग कुणाला दुसऱ्यांना काहीतरी नावं ठेवणं किंवा भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे भिन्न शरीरामध्ये, मग हा तसा आहे, हा तो तसा आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जाणलं जातं. उत्कटतेच्या स्थितीमध्ये कुठेतरी राजसिक भावनेने जेव्हा ते ज्ञान संपादन केलं जातं त्या स्वरूपामध्ये, तेव्हा त्याला ते राजसिक ज्ञान म्हणतात. आणि मग जिथे कुठेतरी तो तो मनुष्य अज्ञानातच आहे, भ्रमातच आहे. मग जे काही मी म्हणतो आहे तीच पूर्व दिशा, आणि मला जे काही दिसतं आहे तेवढंच फक्त आहे. त्याच्या पलीकडे काही नाही. आणि ज्या ज्ञानामुळे कुठेतरी ते लिमिटेशन्स, कारण मग स्वतःभोवती एक वलय गुंडाळून घेतलंय, ते ज्ञान परिपूर्ण नाहीये ना. ज्ञानच नाहीये तिथे, ज्ञानाचा अभाव आहे. अशांना सत्याचं ज्ञानही काही राहत नाही, आणि म्हणूनच मग त्याला तमोगुणी ज्ञान म्हटलं जातं. आता आपल्याला जाणायचंय की तो ज्ञान घेऊन असलेला कर्म कसं करतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या आधार पद्धतीवर आधारलेले 3 प्रकारच्या क्रिया. 1. जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म असे म्हणतात. परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्याला अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होय. आणि 18-25, जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्याला क्लेश देण्याकरता केले जातात, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे निष्काम कर्म केलं जातं, जे कर्म नेमलेलं आहे आसक्तीशिवाय, मग त्या फळांच्या आसक्तीशिवाय जेव्हा ते केलं जातं, कुठलाही राग द्वेष न ठेवता फलप्राप्तीच्या इच्छेविना जेव्हा ते केलं जातं, ते निष्काम कर्म. आणि ते निष्काम म्हणजे सात्विक कर्म. आणि मग राजसिक काय, तर ते सकाम कर्म. कारण कुठेतरी आपण जे यज्ञ बघितले, तप दान बघितलं, तिथे कुठेतरी फळांची अपेक्षा, मग मला हे हवंय, मला ते हवंय. मग ज्या सकाम कर्मामध्ये जो अडकलेला आहे, जो मनुष्य मोठ्या प्रयासाने ते स्वतःसाठी करतो, तेव्हा त्या अहंकारी बुद्धीने ते करणारं कर्म हे रजोगुणी कर्म असतं. आणि मग जे तामसिक वृत्तीने केलं जातं, जसं आपण बघितलं, तो तामसिक यज्ञ कुठेतरी स्वतःला, परमात्म्याला इतकं क्लेश दिले जातात. त्याचप्रमाणे मग एखादी व्यक्ती अशा प्रकारे वागते की समोरच्याच्या भावना, समोरच्याला कुठल्याही गोष्टीमध्ये वाटणारी गोष्ट, त्या बंधनांची सुद्धा पर्वा नसते. मग एखाद्याला मारायला, एखाद्याची हत्या करायला सुद्धा ही तामसिक मनोवृत्तीची लोक करू शकतात. आणि म्हणून हे सगळं तामसिक कर्म धरलं जातं, की ज्याने दुसऱ्यांना क्लेशही पोहोचवले जातात. असा करता कोण आहे मग, की ज्याने हे जाणून मग जे कर्म करतो आहे, असा सात्विक करता कोण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक जो मनुष्य प्राकृतिक गुणाचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक करता असे म्हटले जाते. 18-27, जो करता कर्म आणि कर्मफलात प्रति आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित होणार असतो, त्याला रजोगुणी करता म्हटले जाते. 18-28, जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्याचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी करता असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना, मग ज्यांनी स्वतःमध्ये ती स्थिरता आणलेली आहे, मन बुद्धी, म्हणजे कुठलाही खोटा अहंकार न ठेवता अतिशय उत्साहाने यश मिळो अपयश मिळो, सुखात हुरळून नाही जाणार, दुःखात होरपळून जाणार नाही, अशी स्थिता धीर मुनी आणि स्वतःला स्थिरता आणलेली जी व्यक्ती असते, आणि अशा प्रकारे कुठल्याही गोष्टींनी विचलित न होता जेव्हा तो कर्म करत असतो, तेव्हा त्या कर्त्याला सात्विक कर्ता म्हणतात.
मग जे कर्म आणि कर्म फलप्राप्ती याच्याकडे आसक्त होऊन फळांना बघून इच्छितो, जो लोभी, शाळू, अपवित्र, सुखदुःखांमुळे विचलित होणारा असतो, ज्याचं मन इतकं डळमळीत असतं, हो, वासनेमध्ये कुठेतरी अडकलेलं असतं, असा करता मग रजोगुणी करता म्हटला जातो. आणि जो विकर्म करतो आहे, जर नेहमी नियमाच्या विरुद्धच सगळ्या गोष्टी करायच्या, नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करून ठेवायची, जे काही कर्म विकर्माप्रमाणे करतो आहे, तो करता हा तमोगुणी करता म्हटलं पाहिजे. मग अशी ही बुद्धी काय आहे? आता आपल्याला बुद्धी, निश्चय आणि सुख हे ना जाणायचंय. मग अशी सात्विक बुद्धी काय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18:30. हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्त कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. 18:31. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. 18:32. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला व धर्म अधर्माला जी बुद्धी धर्माला व धर्माला व जी अधर्माला बुद्धी धर्म धर्माला समजते अधर्म आणि व अधर्माला धर्म. बरोबर. धर्माला धर्म व अधर्माला धर्म समजते हम्म. आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळं भ्रमामध्ये आहे. म्हणून सात्विक बुद्धी काय दाखवतीये, की मनुष्याची प्रवृत्ती, निवृत्ती म्हणजे कुठेतरी त्याने स्वतःवर इतका कंट्रोल मिळवलेला आहे, नियंत्रण मिळवलेलं आहे. सहकार्य, भय मग सगळ्यामध्ये कुठेतरी समतोल राखलेला आहे. निर्भय, बंधन, मोक्ष या सगळ्याला की कुठेतरी आपल्याला जेव्हा आपण या कर्मामध्ये अडकतोय, म्हणजे आपण बंधनामध्ये अडकतोय, आपण त्या कर्मफळांमध्ये अडकतोय, म्हणजे कर्मफळांच्या बंधनामध्ये अडकतोय. त्या कर्मफळांची आसक्ती ठेवतोय, म्हणजे कुठेतरी त्या कर्मफळांच्या बंधनांमध्ये अडकतोय, हे ती व्यक्ती निश्चित जाणते आणि म्हणूनच ती त्याची बुद्धी ही सात्विक बुद्धी असते. मग जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य किंवा अकार्य सहकार्य यातला कुठलाच फरक जाणत नाही आणि तो जाणून घ्यायचीही इच्छा नसते, कारण कुठेतरी ती वासना की मला ते करायचंच आहे, मला कशाही प्रकारे ते मिळवायचं आहे, अशी जेव्हा ती बुद्धी, मग ती सतसत विवेक बुद्धी राहत नाही. आणि म्हणूनच मग ती बुद्धी कुठेतरी राजसिक बुद्धी होते आणि जी अज्ञानामध्ये आहे ना, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, कोणाला मारणं किती योग्य आहे आणि आपण कुणाची हत्या करतोय का किंवा कुणाला काही त्रास पोहोचवतोय का, या सगळ्याच्या पलीकडे जी गोष्ट गेलेली असते, ती तामसिक बुद्धी होय. मग असा निश्चय कोण करतं? अशा बुद्धीने कुठला निश्चय केला जातो? तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18:33. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18:34. परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, तो निश्चय राजसिक होय. 18:35. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजे तामसी वृत्ती होय. तामसी धृती होय. धृती म्हणजेच बुद्धी. बरोबर. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग ज्या रीतीने मन, बुद्धी, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु, की तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती केंद्रित कर आणि अशांना संयमित करून, त्या इंद्रियांच्या क्रियांना ज्यांनी संयमित करून मन आणि बुद्धी जिथे भगवंतांवर चिंतन केलेलं आहे, अशा प्रकारे ती सात्विक निश्चयाने, ती दृढ निश्चयाने केलं जातं, की तो निश्चय इतका दृढ असतो. प्रल्हाद महाराज आपल्या निश्चयावर इतके दृढ होते, की कितीही मरणासन्न गोष्टींमधनं जाऊ दे, पण भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत, इतकी दृढ निश्चय असतो मनामध्ये. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की दृढ निश्चयाने हो, तो निश्चय दृढ पाहिजे मनामध्ये. ती दृढता महत्वाची आहे. ती दृढता कधी येईल? जेव्हा तू मन आणि प्राण, इंद्रियांच्या क्रियांना संयमित करशील, कुठेतरी नियंत्रित करशील, तेव्हाच असा निश्चय तू करू शकशील. आणि ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ, काम यांच्या फळांना सतत अपेक्षित ठेवून जेव्हा निश्चय करतो, तो राजसिक निश्चय. आणि कुठेतरी स्वप्न, भय, विषाद, मोहाच्या पलीकडे जे काही जाऊ शकत नाही, सगळं त्याच वलयामध्ये आहे, असा निश्चय म्हणजे तामसिक निश्चय होय. आणि आता शेवटचं, की कशाला सुख, सात्विक सुख कशाला म्हटलंय, राजसिक आणि तामसिक सुख कशाला म्हटलं आहे. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. 1837. जे आरंभी विषा समान प्रतीत होते, परंतु शेवटी अमृततुल्य असते, आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. 1838. इंद्रियांच्या विषयाशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु जे विषाप्रमाणे असते, त्या सुखाला राजसिक सुख असे म्हटले जाते. 1839. आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते, आणि जित निद्रा, आळस व प्रमाद यांच्यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याचा मार्ग मग सुरुवातीला विषा समान कुठेतरी खूप हाल अपेष्टा संकटातून काट्या कुट्यातून जाणारा मार्ग असेल, परंतु शेवट मात्र निश्चितच गोड असेल, निश्चितच अमृत तुल्य असेल. आणि अशा मनुष्याच्या ठिकाणी जी साक्षात्कारी आत्मसाक्षात्काराची भावना जी त्याच्या मनामध्ये तयार झालेली असते, म्हणूनच त्या सुखाला तू सात्विक म्हणून जे काही सुख त्या समाधानाला, कारण मग कुठेतरी जरी मला या सगळ्या काट्याकुट्यातनं आणि कुठल्याही मार्गातनं जावं लागलं तरी निश्चित तो मार्ग मला योग्य ठिकाणीच नेणार आहे. परंतु हेच त्याच्या विरुद्ध की जेव्हा राजसिकता की मला कसंही करून ते झाल्याने प्राप्त होणारे सुख, मग हे जे सुरुवातीला सुद्धा अमृताप्रमाणे भासतं आणि सगळ्यात शेवट मात्र त्याचा विषामध्ये होतो. कारण दिसायला हे करायला सगळं खूप चांगलं चांगलं छान छान हे करणार मी ते करणार, सगळ्या गोष्टींची कुठेतरी खूप आसक्ती असते, अमृताप्रमाणे सगळं भासत असतं, परंतु नंतर मात्र त्याचा शेवट हा विषाप्रमाणे. कारण मग कुठल्या मार्गाने त्या गोष्टी मिळवल्या आहेत, कुठल्या गोष्टींना तुम्ही काय कारणीभूत केले, या सगळ्याची परिणाम भोगायला लागतात, मग तो विषाप्रमाणे त्याचा शेवट असतो. आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, आरंभापासून शेवटपर्यंत ते मोहामध्येच अडकलेलं असतं, कारण ती व्यक्ती त्या वलयातच असते हो. आणि म्हणूनच मग अशा सुखाला तामसिक सुख म्हटलं आहे. मग हे आपल्याला जे सांगतायत हे अध्याय सांगतायत, जसं आधीच्या अध्यायांमध्ये बोललो आपण की मग कशा प्रकारे पहिले 6 अध्याय तुम्हाला फक्त कर्मातून भक्ती सांगतात. मग त्या कर्मातून म्हणजे फक्त कर्म जाणून घेतलं का होईल का नाही. मग 7 ते 13 तुम्हाला 7 ते 12 प्रत्यक्ष भक्ती, प्रत्यक्ष भक्ती जेव्हा तेव्हा थोडंसं तुम्ही भगवंतांच्या जवळ जाण्यासाठी त्या आध्यात्मिक मार्गावरती थोडीशी प्रगती साधाल. आणि सर्वात शेवटचा महत्वाचा टप्पा की ज्या 13 ते 18 मध्ये पर्यंत तुम्ही जेव्हा सगळं ज्ञान घ्याल, मग ते ज्ञान तुम्हाला इतकं परिपूर्ण करेल की मग तुम्हाला आधीच्याही श्लोकांविषयी जे कर्मयोग कर्म संन्यास योग 18व्या अध्यायामध्ये या सगळ्याची व्यवस्थितपणे आपण रिव्हिजन करतो आहोत. आणि म्हणूनच सगळ्यात महत्वाचं की 6 फक्त केलं तर काही इतकं छान नाही, त्यानंतर 12 पर्यंत केलात आणि सगळे अध्याय केले तर थोडंसं अजून गरज आहे समजण्याची. आणि म्हणून 13व्यापासून ते 18व्या पर्यंत जे काही ज्ञान आपण देतो, त्या ज्ञानाला निश्चितच जाणून मग ते कुठेतरी स्वतःला अजून छान म्हणजे कुठेतरी प्रगत करू शकतात. हे कुठेतरी टप्प्याटप्प्याने जाणायचं आहे. मग हे आधीच आहे थोडं, ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या जीवांमध्ये एकच बघा, प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा दिसतो, एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्याला सात्विक ज्ञान समज. त्यानंतर हे पुन्हा योग आहे, अशा रीतीने जो मन आणि प्राण इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, ते सात्विक निश्चय होय. आणि त्यानंतर मग हे सगळं आपण जाणलं की कुठेतरी सत्व रज आणि तम या गुणांद्वारे अशा प्रकारे आपण गोष्टी जाणू शकल्या. परंतु या सगळ्यावर मग भगवंतांनी जेव्हा वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केलेली आहे, मग भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करण्यासाठी कुठेतरी या माध्यमातून सुद्धा आपण स्वतःला नेऊ शकतो, कशा प्रकारे ते करू शकतो हे मात्र जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. शमोदमस्तपः शौचम क्षांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम शौर्यं तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम कृषिको रक्ष वाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजम.
आणि म्हणून मग हरे कृष्ण माताजी वाचाल, हरे तिन्ही वाचून कृष्ण. घ्या मग मी बोलते. हा. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणावर ब्राह्मण कर्म करतात. 1843. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. 1844. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्म कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग या वर्णाश्रम पद्धतीद्वारे बघा की मग जो कर्माने मग जो तो या सात्विक, राजसिक आणि तामसिक ज्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहे, परंतु जेव्हा मग या वर्णाश्रम पद्धतीद्वारे जर एखादी ब्राह्मण, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, तो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती कशी करू शकतो, ज्याने शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता या सगळ्या स्वभाव गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. कारण या सगळ्या गुणांना जोपासणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मग शौर्य, तेज, निर्धार, दक्षता युद्धामध्ये या क्षत्रियांची लक्षणं आहेत. युद्धामधली निपुणता ही क्षत्रियांचं लक्षण आहे. आणि मग कुठेतरी जे गोरक्ष, व्यापार करणारे वाणी असतात, त्यांना सगळ्यांना स्वभावजन्य ज्यांचं कर्म आहे अशा वैश्यांना आणि इतरांची सेवा करणं हे क्षुद्रांचं कर्म आहे. आणि म्हणून असे वैश्य आणि क्षुद्र यांना सुद्धा आपण जाण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण प्रत्येकाच्या कर्मानुसार ही विभागणी केलेली आहे. यत्त प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विन्दन्ति मानवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्व व्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा या कर्माला किती कर्मयोग. मग कुठलंही कर्म करा हो, चारही पैकी कुठल्याही वर्णाश्रम पद्धतीमध्ये असाल, जे काही कर्म कराल ते निश्चितचपणे भगवंतांना प्राप्त करू, भगवंत त्यामुळे प्राप्त करू शकतो आपण. कारण जे काही स्वकर्मांद्वारे मग त्या कर्मांद्वारेच हे जाणायचं असतं आणि म्हणून त्या कर्मयोगाला इथे आणि कर्म संन्यास नसून कर्मयोगाला मुद्दाम स्पेसिफाय केलेलं आहे. आणि म्हणूनच अशा भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. आता ही व्यक्ती इथे काय सांगतेय बघा. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मान स्वनिष्ठितात स्वभावनियंतम कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम. हरे कृष्ण मध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम. स्वतःच्या स्वभावानुसार. मग बघा ही व्यक्ती काय सांगते हो. फर्स्ट टू क्लाइंब द ट्री विन्स. आता क्लाइंब द ट्री म्हणजे किती जण याच्यातली झाडावर चढू शकणार आहेत हो. स्वाती कुलकर्णी. खूप छान माताजी तुम्ही उत्तर दिलं. जीव, काळ, कर्म, प्रकृती, ईश्वर. आणि सांगा मला की कशा प्रकारे या सगळ्या प्राण्यांमधलं कोण झाडावर चढू शकेल बरं, जो जिंकेल? माकड, पारवा आणि क्वचित प्रसंगी पिग्मी. माकड इथपर्यंत ठीक आहे. अजून कोणाला काय सांगायचंय? अजून कोणाला काय सांगायचंय? हो, पक्षी उडू शकतो. बरोबर. माकड महत्वाचा आहे. बरोबर. जो चढू शकतो. मग जो चढू शकतो असा त्यांनी सांगितलं जिंकणार. मग माकडच सगळ्यात जास्त चढू शकतो. म्हणजे जेनो काम तेनो थाय. की मग ज्याने त्याने आपलं कर्म व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करावा. दुसऱ्याच्या कर्मामध्ये ढवळाढवळ करून ते योग्य करण्याच्या प्रयत्नापेक्षा मग तिथे कुठेतरी काय म्हणतो ना त्याला, तिथे कुठेतरी कॉम्प्रोमाइज केला जातो, कुठेतरी तडजोड केली जाते. मग या सगळ्या गोष्टी जर आपलं कर्म आपणच व्यवस्थितपणे पार पाडलं तर कशाला गरज पडणार आहे. आणि म्हणूनच मग
अशा रीतीने करणं किती श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. अशा प्रकारे ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार आणि ज्या क्षमतेनुसार ते गोष्ट केली पाहिजे आणि त्यानुसारच ते कर्म केलं पाहिजे. मग ते पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ती व्यक्ती काय करते तर परमोच्च अवस्था प्राप्त करते जिनी जाणलेलं आहे. एक मिनिट मी हे जरा एक उदाहरण तुमच्या आधी. ठीक आहे. म्हणजे ज्यांनी आत्मसाक्षात्कारी भावना, मग जो आत्मसंयमी आहे, अनासक्त, ज्या आधी सुद्धा आपण त्यांची उदाहरणं आधीच्या अध्याय, म्हणूनच म्हटलं की गीतेचं 18वा अध्याय हे सार आहे सगळं. आणि म्हणून ज्याने स्वतःवर आत्मसंयम, जो या भौतिक विषयांपासून अनासक्त आहे, प्रकृत भोगांना तुच्छ लेखतो, संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. आणि म्हणूनच कर्म संन्यास नाही तर कर्म बंधनातून मुक्तता देणारी, कशा प्रकारे कर्म बंधनातून, कारण ते कर्म कृष्ण भावना भावित करायचे आणि म्हणूनच मग ती परमोच्च अवस्था गाठू शकतो. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मितहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन निश्चयाने, बघा ती सात्विक बुद्धी, तो सात्विक निश्चय, मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तींच्या विषयांचा त्याग करून कुठेतरी भौतिक वासनांपासून स्वतःला मुक्त ठेवून आसक्ती द्वेष यापासून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो आणि ज्याने मिथ्या बल, कर्म, अहंकार, गर्व, काम, क्रोध, भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, की कशा प्रकारे जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, ती आसक्ती त्याने नियंत्रित केलेली असते आणि मग मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध, भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून तो मुक्त असतो. कारण मग कारण तो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये असतो, देहदारी भावनेमध्ये नसतो, म्हणून त्याला त्या गोष्टींची तमाही नसते आणि म्हणूनच ममत्व रहित आणि शांत असतो तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत निश्चितच प्रगत असतो. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. किती सुंदर असं हे वैकुंठाचं चित्र आहे. याच्या आधी सांगितलं 15व्या अध्यायामध्ये आपण की किती सुंदर असं हे गोलोक वृंदावन आहे आणि इथे सर्व ना स्त्री पुरुष इतक्या कृष्ण भावनेमध्ये सर्वजण आहेत आणि इतक्या कृष्ण भावनेमध्ये ती इतके सुडौल आहेत, मनात निर्मळता आहे, सौंदर्याने परिपूर्ण आहे, कारण ते सच्चित आनंद अशा या वलयामध्ये आहेत, अशा भगवंतांच्या धामामध्ये की जिथे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, शाश्वत गोष्टी आहेत आणि चेहऱ्यावरती निर्मळ आनंद, तो सात्विक आनंद. आणि अशा व्यक्ती कृष्ण भावनेमध्येच स्वतःचा संसार करत असतात आणि म्हणूनच तिथे इतक्या सुंदर सात्विकता सगळ्या वातावरणामध्ये भरून राहिलेली असते आणि म्हणूनच जो भावनेने परिपूर्ण असतो तो या
भगवत धामाला पोहोचतो. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादाद् दवाप्नोति शाश्वतं पदमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा आपले चित्र श्रीला प्रभुपाद आहेत चित्रामध्ये, की जे सर्व प्रकारची कर्मे करीत असले तरी माझ्या आश्रयाखाली माझा शुद्ध भक्त हा सर्व प्रकारची कर्मे मग जी काही कृष्ण भावना भावित कर्म करतो आहे त्याला निश्चितच माझा आधार हा असतोच आणि त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची निश्चितच प्राप्ती होते. मच्चित्तः सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि विनङ्क्ष्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेस हे कर्म न मानता अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जसं मगाशी कर्माचं सांगितलं की कर्म मी करतोय, मी भोगताय, मग तिथे भगवंतांचा उपदृष्टा की अनुमती, भगवंतांची अनुमती हवी आहे, त्यांचं अस्तित्व हे जर काही जाणायचंच नसेल आणि म्हणूनच मग तू तुझ्या बद्ध जीवनातील सगळ्या संकटांना कधी पार करशील, जेव्हा तू माझ्या भावनेने युक्त होशील. ती कृष्ण भावना तुझ्या ठाई असेल, मग जे काही कर्म करशील कृष्णार्पण वस्तू हो, सर्व कृष्णार्पण. आणि म्हणून ती कृतज्ञता महत्वाची आहे. मग जी काही फळं त्याच्यापासून प्राप्त होतील त्याच्यापासूनही तू वंचित होणार नाहीस. पण याच्या व्यतिरिक्त तू जर अशा भावनेने ते कर्म केलंस की मी भोगता आहे, अहंकार तुझ्यामध्ये असेल आणि माझं न ऐकता तू जर ते कर्म केलंस तर निश्चितच नाश पावशील. आणि ही सुंदर अशी आकृती आपण त्या दिवशी बघितली. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जीवांच्या हृदयामध्ये हा परमात्मा स्थित आहे. म्हणून आपण जे म्हटलं तेव्हा 13व्या अध्यायात की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. मग क्षेत्र हे शरीर आहे, जसं मी म्हटलं हे झाड रूपी शरीर आहे आणि या शरीराला जाणणारा हे क्षेत्रज्ञ कोण आहे तर आत्मा आणि परमात्मा. मग त्या आत्म्याच्या बाजूला परमात्मा बसला आहे याचीही त्याला जाणीव नाहीये, कारण तो स्वतःच्याच कर्मामध्ये या भौतिक जगामध्ये गुरफटलेला आहे. आणि म्हणून मग ते सोनं नाणं हे खायचंय ते खायचंय या सगळ्या स्वतःला विचारांमध्ये गुरफटलेला आहे. आणि म्हणूनच तो जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे, ज्याचं लक्ष नाहीये की बाजूला आपल्या परमात्मा आहे ना. आणि हे मायेने बनवलेल्या मग मोहमायेने बनवलेल्या अशा यंत्रावरती आरूढ आहे. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसाद पराम शांतीम स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. हे मला पाहिजे ना. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधर्माची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत हे अगदी बरोबर. आणि म्हणूनच पूर्णपणे भगवंताला शरण जा, त्यांच्या कृपेने तुला दिव्य शांती सनातन परम धामाचीच प्राप्ती होईल. हे भगवंत प्रत्यक्ष भरताला सांगतायत, अर्जुनाला सांगतायत. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड हा घे ना. हा
हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितलेले आहे. मग जे गुह्य ज्ञान दिलंय, गुह्यतम ज्ञान दिलं आहे, राजगुह्य ज्ञान दिलं आहे. प्रत्येक वेळी भगवंतांनी प्रत्येक अध्यायामध्ये जे ज्ञान दिलेलं आहे ते सर्वात श्रेष्ठ असं ज्ञान दिलंय. भगवंत प्रत्येक वेळी उल्लेखतात आहेत, त्या ज्ञानाचा उल्लेख अशा प्रकारे करतायत. आणि म्हणूनच भगवंत, जसं मी म्हंटल की भगवंतांचा कशावरही प्रभाव नाहीये किंवा कुठल्याही गोष्टींवर त्यांचा पूर्णपणे त्यांचं काय म्हणू आपण त्याला, की कुठल्याही त्यांच्याकडून फोर्सफुल नाहीये आणि त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा तुम्ही हे केलंच पाहिजे म्हणून सक्ती नाहीये. ज्ञान घेताय तुम्ही, म्हणूनच अर्जुनालाही भगवंत सांगताय, इच्छा तुमच्या आहेत म्हणून तुझ्या इच्छेला जे येईल ते तू कर. मी हे ज्ञान देण्याचं हे भगवंत आपल्याला सांगतायत. तू जाणून अर्जुन प्रथम श्रोता आहे. भगवंत सांगतायत तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे, इच्छा करण्याची एक स्वातंत्र्य दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलंय. परंतु तुम्हाला काय करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. या ज्ञानाने तुम्ही काय आचरण करायचंय हे तुम्ही ठरवायचंय. कशा प्रकारे कर्म करायचंय सगळ्या प्रकारचं ज्ञान देऊन झालंय. सगळ्या प्रकारचं ज्ञान. मग जिथे शरीर नाही आत्मा आहोत, मग तो आत्मा परमात्म्याचा अंश आहे आणि तू एक उत्तम भक्त बनू शकतोस. भगवंतांची भक्ती करण्यामध्ये किती अवीट गोडी आहे आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला कशा प्रकारे भगवत धामापर्यंत पोहोचवू शकतोस. मग भगवंत वाट बघतायत हो. अजीर्ण देह कुठेतरी त्यागायचंच आहे, पण तो त्यागल्यानंतर जसं आपण 8व्या अध्यायात बघितलं की मृत्यूनंतर काय. मग मृत्यूनंतर काय हे एखादी गोष्टी का घाबरते की व्यक्ती, कारण ज्याला त्याचं ज्ञान नसतं. पण ज्याला माहितीये की मी एका खूप सुंदर धामाला जाणार आहे आणि म्हणून एक वैष्णव मात्र त्याला कधी घाबरत नाही, कारण तो कधीही तो सेवेमध्ये, मग तो आयुष्यभरही सेवा करतो आणि मरणानंतरही मृत्यूनंतरही भगवंतांच्या सेवेमध्ये जायचंय त्याच कल्पनेने मध्ये तो असतो आणि त्याच ज्ञानामध्ये राहत असतो. आणि म्हणूनच या ज्ञानाला, या सगळ्या प्रकारच्या ज्ञानाला मी तुला दिलेलं आहे, परंतु तुला ठरवायचे आता तुझ्या इच्छेला जे येईल ते तू कर. मग भगवंत पुढे जाऊनही सांगतायत की कशा प्रकारे तू तुझं मन आणि बुद्धी, मग जो सेम श्लोक आपण तेव्हा म्हटलं होतं, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मानमस्कुरु मामे वैश्यसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत एक प्रिय सखा आहेस हे तू जाण आणि तू माझं चिंतन, मग त्या मन बुद्धी, मग तो खोटा अहंकार नको दे. आणि म्हणूनच तू त्या मन आणि बुद्धीने एकवटून तू माझं पूजन कर, की मग ते मन आणि बुद्धी जर तू माझ्या चिंतनात ठेवलीस तर त्याप्रमाणे तू निश्चितच मला प्राप्त होशील. म्हणून ज्या वर्णाश्रम पद्धतीमध्ये पण भगवंत म्हणतायत, मग ज्यांना या गोष्टी, की जे तरीही आपण जाणतो की देवी देवतांची पूजा केली जाते, किंवा बरेच जण मग जे पुढच्या टप्प्यावरचे, पुढच्या म्हणण्यापेक्षा की जे अशा मताचे आहेत की भगवंतांचं अस्तित्वही जाणत नाहीत, मग भगवंतांनी तिथे वर्णाश्रम पद्धती सुद्धा सांगितली आहे की जिथे ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र असो, वैश्य असो, प्रत्येक जण भगवंतांची प्राप्ती करू शकतो आपल्या कर्मानुसार. मग तू फक्त तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती केंद्रित कर. 2 हात 3रं मस्तक हो. भगवंतांपुढे टेकवलं आणि नमस्कार केला मनापासून. भगवंताला दुसरं काहीही नकोय. पत्रम पुष्पम फलम तोयम. भगवंतांना फक्त प्रेमाचा बुकेले आहेत हो. भगवंत फक्त प्रेमाचे बुकेले आहेत. आणि ते प्रेम, तो भाव, ती जो प्रेम भक्ती आहे, त्या प्रेम भक्तीपर्यंत म्हणजेच तो शुद्ध भक्त असतो, जे आपल्या प्रभुपादांचं उदाहरण दिलं जातं. आणि म्हणूनच तो शुद्ध भक्तच प्रत्येकाच्या मनामध्ये ती कृष्ण भावना जोपासू शकतो आणि तो रुजवू शकतो प्रत्येकाच्या मनामध्ये. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला
सर्व पापापासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण माता. घाबरू नको. जेव्हा विश्वरूप दर्शन दाखवलं तेव्हाही भगवंतांच्या त्या रूपाला कुठेतरी अर्जुन भयभीत होऊन गेला होता. आणि जेव्हा मग त्यांनी त्यांचं भगवान रूप दाखवलं की जे दोन बाहूंचं असलेलं आणि जे मनुष्य रूप भगवंतांनी दाखवल्यावर त्याच्या मनाला किती स्थिरता आलेली आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की तू तुझ्या सगळ्या इतर धर्मांचा त्याग कर. मग जे काही तुझे अहंकार आणि तुझ्या मनामधले क्लेश, म्हणूनच त्याला केशिनी सुदानं म्हटलंय की जे काही डाऊट्स तुझ्या मनामध्ये आहेत, ते तुला अडथळे आणतायत त्या आत्मसाक्षात्काराच्या भावनेपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि म्हणूनच तू या सगळ्या धर्मांचा त्याग कर, पण मला शरण ये. सर्व पापांपासून मी निश्चितच तुझी मुक्ती करेन. भगवंत इतकं ठामपणे आणि एका खूप खात्रीने भगवंत असं सांगतायत, कारण तू मला शरण ये. कारण त्या भगवंतांना, ज्या पुरुषोत्तमांना मग आधीच्या अध्यायांमध्ये आपण ज्यांना जाणलेलं आहे, प्रत्यक्ष त्यांच्या मुखकमलातून त्यांनी त्यांच्या विभूती सांगितल्या आहेत. कारण भगवंतांनी नाही सांगितलं तर कळणार आहे कसं हो आपल्याला? कारण ना ऋषींना माहितीये, ऋषी मुनींना, ना देवाधिकांना, की ज्यांनी जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे भगवंतांना, त्यांना कुणालाच नाही. परंतु प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या मुखकमलातून सांगितलेल्या या विभूती आणि त्यांच्या दर्शनाने, ऐश्वर्याने आपल्याला माहितीये की भगवंत कोण आहेत आणि पुरुषोत्तम कोण आहेत, जे परमतत्व आहेत, कारणांचे कारण परम कारण आहे. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चा शुश्रूषवे वाच्यं न च मां योऽप्यसूयति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो तप करत नाही, तो जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अभक्ताला हे ज्ञान सांगू नये. कारण जो जो मग तथाकथित मी म्हटलं मायावादी आणि जे तर्कवादी आहेत, ते तर स्वतःच्या ज्ञानाने, पण जे नास्तिक आहेत, असुर आहेत, नराधम आहेत, जे राक्षसी वृत्तीचे आहेत, मूर्ख आहेत, अशांना मात्र हे ज्ञान देऊ नका. कारण ते भगवंतांचा द्वेष करणारे जर असले, मत्सर, हा मत्सर किती वाईट आहे. मला हवंय, मला मला आवडतंय तुझ्याकडे काय आहे, पण मला हेच आवडत नाही की ते तुझ्याकडे आहे. ही इतकी वाईट मत्सरी वृत्ती आहे हो. भगवंत हेच खूप खूप प्रॅक्टिकली या प्रात्यक्षिक ज्ञानात भगवंत सांगतायत की हा मत्सर तू मुळापासून काढून टाक. आणि म्हणून अशा मत्सरी व्यक्तीला मात्र हे ज्ञान निश्चितच देऊ नकोस. हे परमगुह्य ज्ञान निश्चितच सांगू नकोस. यैदं परम गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्त प्राप्त होईल, शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. ह्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगतामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणार नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असा भक्त भगवंतांना विशेष आहे हो. मग त्या भक्तीमध्ये आपण ज्या 7 ते 12 अध्यायामध्ये या भक्ताला मग कोण मला प्रिय आहे, त्या भगवंतांनी सांगितलंय की मला कोण प्रिय आहे. असा भक्त भगवंतांना की जो मन आणि बुद्धी ज्यांनी मग ज्या अनेक भक्ती योगांमधून, मग अनेक भक्तीच्या मार्गांमधून, अनन्य भक्ती असो, साधना भक्ती असो, निष्काम कर्म भक्ती असो, नाहीतर मग तुझं ध्यान कर, ध्यान नाही तर ज्ञान मिळव, नाही तर निष्काम कर्म कर. अशा प्रकारे तू निश्चितच माझी भक्ती करू शकतोस. आणि जो या भक्ती म्हणून म्हणून तो भक्तीचा जो जिना आहे ना, तो डायरेक्ट लिफ्ट आहे हो. आणि अष्टांग योग, कर्मयोग, मग भक्ती योग तर सगळ्यात फास्ट नेणारा मार्ग आहे. पण जो अष्टांग योगाच्या टप्प्यातून जातोय, कर्मातून भक्ती साधतोय, किंवा मग जे आपण इतर सांख्य योग, बुद्धी योग, अनेक योग बघितले, पण जो जो भक्तीचा मार्ग आहे तो सगळ्यात फास्ट मार्ग आहे भगवंतांना प्राप्त करण्याचा. त्यांचा स्वभावाने आपण भगवंतांसारखे आहोत हो, पण हे जाणतोय कोण? हे जाणायला तर पाहिजे. आणि म्हणूनच ह्या सगळ्यामध्ये भगवंतांना भक्त हा अत्यंत प्रिय आणि भक्तांना भगवंत प्रिय आहे. असा भक्त भगवंतांना, म्हणून अशी त्याच्यापेक्षा कुठलीही इतर व्यक्ती भगवंतांना प्रिय होणार नाही.
अधेष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहं निष्ठः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो भगवद्गीतेचं अध्ययन करतो, हे जे श्रवणम करताय, जे माझ्याकडून मी कीर्तन करण्याचा प्रयत्न करते, मी माझ्याकडून जे अध्ययन वर्गामध्ये तुमच्यापर्यंत ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न करते आहे, हे सगळं हे जे तुम्ही ही जी सेवा करता आहात, या पवित्र संवादाचं तुम्ही अध्ययन करता आहात आणि तुम्ही एक पूजा करताय. म्हणून ही ज्या सेवेने भगवंतांची केलेली ही पूजा आहे, तुमच्या बुद्धीद्वारे तुम्ही भगवंतांची केलेली, जितके तुम्ही एकरूप होऊन ती गोष्ट ऐकताय, इतकी बघा सगळे भक्त कसे बसलेत तन्मयतेने इतकं मनापासून ऐकतायत की ते अगदी भगवंतांशी एकरूप होण्याचा, भगवंतांशी इतकं जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत. श्रद्धावान सूयश्च शृणयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभालोकान् प्राप्तु या पुण्यकर्मणा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या अद्भुत लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्याच्या मनामध्ये द्वेष नाहीये, श्रद्धा आहे आणि जो श्रद्धेने हे, मग ती मनापासून श्रद्धा, म्हणून हा श्रद्धावान टप्पा, की जे कोणी 15 लोक बघा, तुम्ही 15 लोक आता आहात आज 18व्या अध्यायापर्यंत जे श्रद्धेने या गोष्टी ऐकताय. मग 100, 150, 200, 500 लोक आले हो, पण मग ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे आणि ज्यांना खरंच जाणायचंय कृष्ण कोण आहे, मी काय केलं पाहिजे, अर्जुनाला काय ज्ञान दिलेलं आहे, भगवंत काय सांगतायत भगवद्गीतेमध्ये, काय आहे भगवद्गीता, हे ज्यांना जाणायचं, हे ज्ञान ज्यांना घ्यायचंय, कारण ती श्रद्धा आहे हो मनामध्ये. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आणि या जो मनुष्य श्रद्धेने. झालंय ना. हो हो, नाही झालं तुमचं, मी बोलतेय हो. माताजी त्याच विषयी. आणि जो मनुष्य श्रद्धेने व नाही, द्वेष वाचलत तुम्ही माताजी, वाचलत तुम्ही, तुमचं मग वाचून ते झालेलं आहे, मी त्याविषयीच बोलतीये असं तुम्हाला सांगते. आणि म्हणूनच श्रद्धा ही महत्वाची गोष्ट आहे. श्रद्धेने जी व्यक्ती द्वेष न करता या गोष्टीचा, तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात तिथे तो वास करतो. नष्टमोहो स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशय मुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जिथे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की आता मी तुला ज्ञान दिलंय, तुला जी इच्छा असेल ते कर, तिथे अर्जुनाने कबूल केले की माझा मोह पूर्णपणे नष्ट झालाय, माझी स्मृती, माझी अव्यवसायात्मिक बुद्धी झालेली होती, कुठेतरी त्याच्या बुद्धीला फाटे फुटलेले होते, ती बुद्धी कुठेतरी एकाग्र झाली आणि माझी स्मृती मला पुन्हा मिळालेली आहे आणि मी आता दृढ आणि संशयमुक्त झालेलो आहे आणि मी तुमच्या आज्ञेनुसार कर्म म्हणजे मी युद्ध करण्यास समर्थ आहे, सक्षम आहे आणि तयार आहे मी ते करण्यासाठी. हे अर्जुनाने भगवंतांना कबूल केलेलं आहे. आणि म्हणूनच अर्जुनाने जे 10व्या अध्यायामध्ये सांगितलं, पण त्याच्यानंतर ज्या ज्ञानाला आपल्याला घ्यायचं होतं, मग ज्या सगळ्या गोष्टी भक्तांपर्यंत आणि पोहोचवणं, की मग या गोष्टी भक्तांपर्यंत पोहोचवणं किती निकडीचं होतं. कारण मग कोणी पुढे जाऊन ज्या दैवी गोष्टीचं सांगतायत किंवा अनेक गोष्टी मनामध्ये आहेत, या सगळ्याला कारणीभूत असतं. म्हणून मग तिथे पुढेही भगवद्गीतेचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं गेलं. मग हे सगळं कोण जाणतोय? तर हा सगळा संवाद संजयापर्यंत सुद्धा पोहोचतोय, कारण संजय हे सगळं ऐकतोय, जो आपल्या राजाला हे सगळ्या गोष्टी सांगतोय. आणि म्हणून मग संजयाचे ह्या तोंडी शेवटचे उद्गार आहेत की ज्यांनी श्रीकृष्ण आणि प्रत्यक्ष भगवंत आणि अर्जुनाच्या या संवादाला साक्ष दिलेली आहे, म्हणजे प्रत्यक्ष ते तिथे आहेत उपस्थित आणि अशा प्रकारे ते त्यांना व्यक्त करतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या 2 महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने
हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे स्मरण वारंवार होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या व्यासदेवांच्या कृपेने संजयाना दृष्टी मिळालेली आहे, दिव्य दृष्टी, त्यांच्यामुळे ते विश्वरूप बघू शकले आणि श्रीकृष्ण अर्जुनामधला हा संवाद जाणू शकले आणि हा संवाद पुन्हा पुन्हा ऐकून मला अत्यंत हर्ष होत आहे, असं प्रत्यक्ष संजय कबूल करतायत. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांचं हे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक, अच्छा ते नाहीये वाक्य, वाचा माताजी, चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा पुन्हा मला त्या गोष्टीचा आनंद होतोय की जे अद्भुत रूप, मग विश्वरूप जे भगवंतांचं बघितलेलं आहे संजयानी, हे सगळं बघून मी पुन्हा पुन्हा विस्मयकारी होतोय, मला आश्चर्य वाटतंय आणि मी हे सगळं बघू शकलोय आणि याचा मला अत्यंत आनंद होत आहे. पुन्हा पुन्हा मला याचा सगळ्याचा आनंद होतोय. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण आणि महान जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. शेवटच्या श्लोकावरती आपण आहोत, जिथे संजय सांगतायत की जिथे योगेश्वर कृष्ण प्रत्यक्ष भगवंत कुरुक्षेत्रावरती आहेत आणि जिथे महान धनुर्धर आहे, जिथे अर्जुनासारखा योद्धा आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य आहे, विजय आहे, धर्माचाच विजय आहे, असामान्य सामर्थ्य आहे आणि नीती आहे. आणि या सगळ्याची जसे एकवटून, आणि म्हणूनच त्या धर्माचाच विजय होतो. ज्या 9 कारणांना आपण पहिल्या अध्यायात जाणलं, त्याच 18व्या अध्यायामध्ये आता शेवटच्या श्लोकावरती की तिथेच विजय आहे, असामान्य असं सामर्थ्य तिथे आहे. आणि भगवंत जिथे प्रत्यक्ष भगवंत आहे, तिथे नीती आहे, तिथे धर्म आहे. ज्या धर्माचा ऱ्हास होत होता, त्या धर्माला पुनर्स्थापना करण्यासाठी जिथे भगवंत आलेले आहेत, आणि असे हे भगवंत कुरुक्षेत्रावरती असल्यावर तिथेच विजय होणार आहे, हे माझं मत आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. कृष्णार्पणमस्तु. हरे कृष्ण. सगळ्यांना हरे कृष्ण. अध्याय इथे संपन्न झालेला आहे आपला. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. प्रश्न असतील